माझ्या प्रिय खवय्यांना माझा नमस्कार। सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे। मी आज बनवणार आहे वरून एकदम कुरकुरीत होणारा व आतमध्ये मौसूद होणारा साबुदाणा वडा। या पद्धतीने साबुदाणा वडा बनवला तर साबुदाणा वडा आतमध्ये अजिबात तिखट व गिळगिळीत होणार नाही। वडा तळताना तेलामध्ये अजिबात फुटणार नाही। बऱ्याच वेळ वडा कुरकुरीत राहतो आणि वडा चवीलाही लय भारी होतो। चला तर साबुदाणा वडा बनवायला सुरुवात करूया। त्यासाठी साबुदाणा मोकळा सडसडीत भिजवून घेतला आहे। हा साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आहे। आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी जसा साबुदाणा भिजवतो ना तसाच साबुदाणा इथे देखील भिजवून घ्यायचा आहे। या साबुदाण्यातील मी 2 वाट्या साबुदाणा एका ताटामध्ये घेत आहे। साबुदाणा वडा बनवताना प्रमाण अचूक घेतले तर वडे परफेक्ट होतात। साबुदाणा जास्त झाल्यावर वडा अर्थातच चिकट होतो। साबुदाणा हा मॅश करून घ्यायचा। मॅश केल्यामुळे काय होतं, साबुदाणा हा फुटतो, त्यामुळे वडे तळताना फुटत नाही। त्यामुळे साबुदाणा मॅश करून घ्यायचा। मॅश नसेल करायचा तर 2 ते 3 मिनिट साबुदाणा जोर लावून मळायचा। दोन वाटी साबुदाण्यासाठी 1.5 वाटी उकळलेला बटाटा कुस्करून घेतलेला आहे। बटाटा असाच कुस्करून घ्यायचा। बटाटा किसून घ्यायचा नाही। किसून घेतलेल्या बटाट्यामुळे वड्याला पाणी सुटतं आणि तेलात वडा विरघळू शकतो। त्यानंतर यामध्ये जाईल हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा। मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि एका आल्याच्या तुकड्याचा ठेचा घेतला आहे। त्यानंतर यामध्ये जाईल अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट। त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचे। तुम्हाला उपवासाला जर कोथिंबीर कढीपत्ता चालत असेल तर यामध्ये टाकू शकता। आमच्याकडे उपवासाला जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता खात नाही म्हणून मी टाकत नाही। माझी मिसेस कधीतरी नाश्त्याला साबुदाणा वडा बनवते ना, ती त्यामध्ये भरपूर भाज्या घालते। अशा भाज्या टाकून केलेला साबुदाणा वडा खूप छान लागतो। हे छान 2 ते 3 मिनिटं मळून घेतलेले आहे। हे मिश्रण आपण जेवढे छान मळू तेवढे वडे छान बनतात। हे पहा, मी याचा एक गोळा बनवून घेतलेला आहे। आता हाताला थोडंसं तेल लावायचे आणि वडे बनवायला सुरुवात करायची। यामधील थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आणि आपण लाडू बनवतो तसाच अगोदर लाडू बनवून घ्यायचा। हे पहा, मी असा गोळा बनवून घेतलेला आहे। हा गोळा आता दोन्ही हातांच्या मध्ये धरून हलकासा प्रेस करून घ्यायचा। साबुदाणा वडा बनवताना मीडियम साईजचाच बनवायचा आणि जास्त जाड बनवायचा नाही। त्यामुळे वडे बाहेरून छान तळले जातात आणि आतून कच्चे राहण्याची शक्यता असते। हा वडा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा। मी अशाच पद्धतीने सर्व वडे बनवून घेणार आहे। पुन्हा एकदा दाखवतो, वड्याचा शेप जास्त मोठा नाही बनवायचा आणि जाडी या पद्धतीनेच ठेवायची। मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 12 वडे तयार झालेले आहे। आता वडे फ्राय करून घेऊया। त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, पण तेल जास्त गरम नाही करायचे। मी यामध्ये थोडं मिश्रण टाकले आहे, त्यामधून बुडबुडे निघत आहे। तेलात सोडल्याबरोबर वर येत आहे, पण त्याचा रंग बदलत नाही। असेच तेल आपल्याला गरम करून घ्यायचे आहे। कढईमध्ये वडे मोकळे ढाकळे तळले जातील एवढेच वडे कढईमध्ये सोडून घ्यायचे। गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची। वडे कढईमध्ये सोडल्यावर लगेच त्याला झारी लावायची नाही। वडे हलवायचे नाही। वडे कढईमध्ये सोडल्यावर एकमेकांना चिकटतात, घाबरायचे नाही। वडे जसजसे तळे जातील तसे ते वेगवेगळे होतात। वडे तेलावर तरंगल्यावर आणि वड्याचा रंग बदलल्यावर वडे झारीमध्ये घ्यायचे आणि चमच्याने पलटून घ्यायचे। यामुळे तेल कढईच्या बाहेर सांडत नाही। वडे तळताना माझ्याकडून कधी फुटत नाही, तरी पण काळजी घेतली पाहिजे। लहान मुलांना आजूबाजूला थांबू द्यायचे नाही। आपण ही जरा लांब थांबायचे। वडे तळायला वेळ लागतो, जरा लांबूनच लक्ष ठेवायचे, कारण वडा फुटल्यावर तेल अंगावर उडू शकते। या पद्धतीने वडे बनवले तर फुटणार नाही, तरी पण काळजी घेतलेली बरी। वडे 2 ते 3 वेळा उलटून पलटून तळून घ्यायचे। जास्त वेळ उलटून पलटून घ्यायचे नाही, त्यामुळे वडे क्रिस्पी होत नाही। वडे मिडियम फ्लेमवर तळून घ्यायचे। गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर वडे बाहेरून तळले जातील, पण आतून मात्र कच्चेच राहतील। वडे छान ब्राऊन रंगावर तळून घेतले आहे।
ते आता काढून घ्यायचे. वडे मी चाळणीमध्ये ठेवले आहे. जे पदार्थ कुरकुरीत पाहिजे आहे ते पदार्थ अशा चाळणीत ठेवायचे. यामुळे पदार्थाची गरम वाफ बाहेर जाते आणि बाहेरील हवा चाळणीमध्ये येते. हे पदार्थ आपण छिद्र नसलेल्या भांड्यात ठेवले तर पदार्थाची वाफ बाहेर पडत नाही आणि भांड्याला घाम येतो, त्यामुळे ते नरम होतात, कधीकधी ओलसर पण होतात. या पद्धतीने मी तुम्हाला आणखी वडे तळून दाखवतो. वडे तळून झाले आहे. आपण आता वडे सर्व करायला घेऊया. दह्यासोबत हे वडे खूप छान लागतात. माझ्या भाषेत सांगायचे झाल्यास लय भारी. त्यासोबत तळलेल्या मिरच्या असतील तर वेल्या गुड. बॉसाच्या वेगवेगळ्या चटण्यांची रेसिपी पण अपलोड केलेली आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे पहा वडे किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. आतपर्यंत छान तळले गेलेले आहेत. हे पहा मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवतो. आतमध्ये पण आपले वडे एकदम मस्त तळले गेलेले आहेत. अजिबात तेलकट झालेले नाही. काय मग मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे काळजी घ्या, सुरक्षित राहा, हेल्दी खात राहा. थँक्यू फॉर वॉचिंग.